कोकण साथ चॅनल म्हणजे मुळातच कोकण साथ चॅनलमध्ये आपल्या कोकणाचं थोडक्यात नाव दडलेलं आहे आणि कोकण साथ चॅनल हा अग्रेसर चॅनल आहे आपल्या कोकणात आणि त्यांचे व्ह्यूज आणि लाईक्स आणि बघायला गेले ते बऱ्यापैकी आहेत. दुसरी गोष्ट कोकण साथ चॅनल आहे आपला तो आमची गेली नोव्हेंबरपासून आज फेब्रुवारीपर्यंत प्रमोशन करतात आणि आम्हाला त्यांचा रिझल्ट पण चांगला भेटला आहे. रिझल्ट म्हणता म्हणता आमचा सेल पण वाढला आहे आणि इन्क्वायरी पण चांगल्या आहेत आणि त्यांचं प्रमोशन जे करत आहेत ते रेग्युलर अपडेशन पण वेगवेगळ्या प्रकारे असतं आणि ते चांगले जाहिराती लावतात. आमच्या श्रीविनायक प्रायव्हेट लिमिटेडचे जे आमचे प्रोडक्ट आहेत सुझुकीचे एक्साईज म्हणा, विस्ट्रूम म्हणा, जिक्सर म्हणा, बर्गमॅन म्हणा, एव्हिनिस म्हणा, त्यांचे पण आपले चांगले ते अपडेट देतात आम्हाला आणि त्याप्रमाणे आमचे इन्क्वायरी पण जरा जास्त वाढले आहेत आणि त्यामुळे आमचा सेल पण जरा जास्त वाढले आणि पुढे होणारा 1 मार्च जो वर्धापन दिन आहे कोकण साथ त्याच्यासाठी आमच्या श्रीविनायक प्रायव्हेट लिमिटेड कंपनीकडनं त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि असंच त्यांची उत्तरोत्तर प्रगती होते. धन्यवाद.